या स्वारीत गुजरातचा राजा कर्ण याच्या स्त्रिया व मुली इस्लामी सैन्याच्या हाती सापडल्या असे बर्नीने तारीख फिरोजशाहीत सांगितले आहे. आणि कर्णाची पत्नी कमलादेवी हिला अल्लाउद्दीनने आपल्या जनरखान्यात दाखल केले असे अमीर खुसरोच्या दवलराणी खिजर खान या फारसी कवितेत म्हटलेले आहे. नमस्कार मित्रांनो, भारतातील इस्लामी राजवटीचे स्वरूप या पर्वातील 6व्या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहे. आणि तो मुद्दा आहे युद्धकैदी स्त्रियांची विटंबना. युद्धामध्ये सापडलेल्या स्त्रिया आणि त्यांची जी हेळसांड या इस्लामी राजकर्त्यांनी कशा पद्धतीने मांडली होती याची काही उदाहरणा सदृश्य चर्चा आपण या भागामध्ये करणार आहे. आपण मागल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं होतं, इस्लामने मुसलमान पुरुषांना युद्धात हाती सापडलेल्या विवाहित किंवा अविवाहित काफिर स्त्रियांशी शरीर संबंध करण्याचा हक्क दिला आहे. या धर्मदत्त हक्काचा भारतातील इस्लामी राजकर्ते कसा उपयोग करीत होते याची अनेक उदाहरणे भारताच्या इतिहासात आहे. इस्लामी राजकर्ते काफिर बायका मुलांना गुलाम करत असत हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच होतं. त्या युद्धकैदी स्त्रियांचे पुढे काय होत असेल हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अजून काही उदाहरणं घेऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ. अल्लाउद्दीन खिलजीने 1398 मध्ये सोमनाथाचे मंदिर उद्ध्वस्त करण्याकरता सैन्य पाठवले होते. गझनीच्या मुहम्मदाने 1025 मध्ये सोमनाथाची मूर्ती फोडून तिचे तुकडे केले आणि तो तिला गझनीला घेऊन गेला. अल्बेरुनी या इराणी ग्रंथकाराने तिचा एक तुकडा गझनीच्या मैदानात पडला होता आणि त्याच्यावरती तो पुढे असं लिहितो, सोमनाथाच्या पिंडीचा दुसरा एक तुकडा गझनी येथील मशिदीच्या दरवाजात पडलेला आहे. पायाला लागलेला चिखल काढण्याकरिता लोक आपले पाय त्यावर घासतात. पुढे गुजरातमधील अनहिलवाड्याच्या चालुक्य म्हणजेच सोळंकी कुळातील राजा भीमदेव, त्याचा कार्यकाल 1024 ते 1064 हा होता. त्याने सोमनाथ येथे एक लाकडी मंदिर बांधले होते. ते जीर्ण झाल्यामुळे त्याच कुळातील राजा कुमारपाल याने मे ते जून या कालावधीमध्ये इसवी सन 1169 पूर्वी त्याचा जीर्णोद्धार केला होता. म्हणजे सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. ते मंदिर उद्ध्वस्त करण्याकरिता अल्लाउद्दीनने जे सैन्य पाठवले होते त्या सैन्याने सोमनाथाचे मंदिर उद्ध्वस्त करून तेथील मुख्य मूर्ती हिंदूंना त्यांच्या असहाय्य देवाचा भंग केल्याचे दाखवून देण्याकरता दरबारी पाठवून दिली. या स्वारीत गुजरातचा राजा कर्ण याच्या स्त्रिया व मुली इस्लामी सैन्याच्या हाती सापडल्या असे बर्नीने तारीख फिरोजशाहीत सांगितले आहे. आणि कर्णाची पत्नी कमलादेवी हिला अल्लाउद्दीनने आपल्या जनरखान्यात दाखल केले असे अमीर खुसरोच्या दवलराणी खिजर खान या फारसी कवितेत म्हटलेले आहे. मुहम्मद तुगलकाच्या दरबारात होणाऱ्या ईदच्या समारंभाचे वर्णन इब्न बतुताने केलेले आहे. त्यातील काही भाग ज्यावेळी आपण समजून घेऊ त्यावेळी आपल्याला हे सगळे भीषण चित्र आपल्या समोर उभं राहील. उत्सवाच्या पहिल्या दिवशी त्या वर्षी युद्धात काफिर राजांच्या ज्या मुली हाती सापडल्या असतील त्या येऊन दरबारात गातात, नाचतात. त्यानंतर त्या मुली अमीरांना आणि मुख्य परदेशीयांना प्रदान केल्या जातात. त्यानंतर इतर काफिरांच्या मुली येऊन गातात, नाचतात. त्यांच्या नाचण्यानंतर सुलतान त्या मुली आपले भाऊ, नातेवाईक इतरांना देतो. सुलतान हा दरबार अस्त्रच्या म्हणजे संध्याकाळच्या नमाजाच्या नंतर करतो. काफिरांच्या म्हणजे हिंदूंच्या या मुली मुहम्मद तुगलकाच्या दरबारात हौसेने नाचत गात नव्हत्या. ही समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यांना नाचण्या गाण्यास भाग पाडले जात होते हे उघड स्पष्ट आहे. एवढी विटंबना झाल्यावरही त्यांची रवानगी कोणाच्या तरी जनानखान्यात होत होती. त्यांचे असे धिंडवडे ईदच्या उत्सवात नमाजानंतर निघत होते. हा होता ईदचा खास समारंभ. एरवी वर्षभर हेच चालू असे. पुढे एका ठिकाणी इब्न बतुता असंही लिहितो, कैद झालेल्या काही काफिर स्त्रिया दिल्लीत पोहोचल्या. त्यांपैकी 10 दासी म्हणजे 10 गुलाम स्त्रिया वजीराने माझ्याकरिता पाठवल्या. मी त्यांच्यापैकी एक त्यांना घेऊन येणाऱ्यांना दिली. त्यावर तो संतुष्ट झाला नाही. माझ्या साथीदारांनी त्यापैकी 3 तरुणी घेतल्या. बाकीच्यांविषयी मला काही आठवत नाही. लुटीत मिळालेल्या दासी या देशात खूप स्वस्त आहेत असं त्याचं म्हणणं होतं. हे इथं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकट्या इब्न बतुताच्या वाट्याला 10 गुलाम काफिर स्त्रिया आल्या होत्या. अर्थात असे दुर्दैव वाट्याला आलेल्या काफिर स्त्रियांची संख्या शेकडोमध्ये नव्हे तर हजारामध्ये असली पाहिजे. म्हणून तर लुटीत मिळालेल्या अशा दासी खूप स्वस्तात मिळत होत्या. इब्न बतुताला मिळालेल्या 10 काफिर स्त्री कैद्यांपैकी 6 जणींचे काही झाले हे त्याला आठवत सुद्धा नाही. कसे आठवणार? त्याच्या दृष्टीने तो नेहमीचा आणि क्षुल्लक प्रसंग असणार. त्या स्त्रियांच्या दृष्टीने मात्र तो नरकवास होता. हे सुद्धा समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. मुहम्मद तुगलकाने इसवी सन 1342 मध्ये इब्न बतुताला आपला राजदूत म्हणून चीनला पाठवण्याचे ठरवले होते.
तेव्हा चीनच्या बादशाला भेट म्हणून ज्या वस्तू त्याने पाठवल्या त्यात 100 हिंदू गुलाम आणि संगीत नृत्य करणाऱ्या 100 हिंदू दासी गुलाम होत्या, असे इब्न बतूताने नमूद केले आहे. युद्धात हाती सापडलेल्या किंवा कर देऊ न शकलेल्या हिंदू स्त्री पुरुषांना इस्लामी राजवटीमध्ये गुलाम केले जाईल याची काही उदाहरणे आपण मागे बघितलीच होती. मुहम्मद तुघलक इसवी सन 1351 मध्ये मरण पावला आणि त्याचा चुलत भाऊ फिरोज शाह सुलतान झाला. त्याने 1361 मध्ये जाजनगरच्या राज्यावर म्हणजे ओरिसावर स्वारी केली. या स्वारीचे वर्णन सीरत-ई फिरोजशाही या एका अनामिकाने लिहिलेल्या तत्कालीन ग्रंथात आहे. जगन्नाथाच्या मंदिराचा विध्वंस करण्यात आला. जगन्नाथाची मूर्ती जमिनीवर पाडून तिला अपमानित करावे असा हुकूम बादशाने दिला आणि इतर देवळांमधील मूर्तीही मुसलमानांच्या पायातील जोड्यांनी त्या तुडवल्या जाव्यात म्हणून मशिदीच्या उंबरठ्यावर टाकण्याकरिता जगन्नाथाच्या मूर्तीप्रमाणेच उखडण्यात आल्या. इत्यादी वर्णन सीरत-ई फिरोजशाहीमध्ये दिलेलं आहे. त्या ग्रंथातील त्या पुढील एक उतारा असा आहे, ते वाचल्यानंतर आपल्याला सगळं त्यावेळेचं वास्तव चित्र समजून येतं. बादशाही सैन्यातील जे सरदार लूट करण्याकरता नेमले होते त्यांनी बातमी कळवली की समुद्र किनाऱ्याजवळ एक बेट आहे आणि तिथे एक लांब रुंद तळे आहे. जाजनगरच्या 1,00,000 लोकांनी बायका, मुले व नातेवाईक यांच्यासह तिथे आश्रय घेतलेला आहे. ही बातमी ऐकून बादशाह तिकडे निघाला. अनेक ईश्वरवाद्यांची म्हणजेच हिंदूंची कत्तल करून ते बेट रक्ताने बुडवावे असा हुकूम देऊन त्याने सर्व बाजूंनी सैन्य तैनात केले. बादशाही सैन्य पाहिल्यावर त्या लोकांनी शस्त्रे फेकून देऊन शरणागती पत्करली, परंतु बादशाही सैन्याने सर्व बाजूंनी त्या कुधर्मी लोकांवरती तलवार चालवून त्यांना त्यांच्याच रक्ताच्या समुद्रात बुडवले. तरुण, म्हाताऱ्या, लेकूरवाळ्या, गर्भवती इत्यादी सर्व प्रकारच्या स्त्रियांना कैद करून सैनिकांच्या घरी गुलाम म्हणून कामाला लावण्यात आले. काफिरांचे त्यांच्या रक्ताखेरीज काहीच चिन्ह तिथे उरले नाही. अशा पद्धतीची भीषण अवस्था तिथे केली गेली होती. पुढे जाऊन गुलाम झालेल्या स्त्रियांच्या नशिबी काय वाढून ठेवलं असेल ते वेगळं सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. शेरशहा आणि हुमायून यांच्यातला संघर्ष प्रसिद्धच आहे. त्या शेरशहाच्या हाती हुमायूनचे कुटुंब सापडलेले होते, पण शेरशहाने त्यांना सन्मानाने परत पाठवले. कारण उघड आहे, त्यातील स्त्रिया मुसलमान होत्या. एरवी हा शेरशाह इतर इस्लामी राजकर्त्यांपेक्षा वेगळा नव्हता. त्याने जोधपूरला एक देऊळ पाडून तिथे मशीद बांधली होती. त्याने रायसीनच्या किल्ल्याला वेढा घातला. तिथला राजा आश्वासन घेऊन शरण आला, परंतु शेरशहाने शब्द मोडून त्याला मारून टाकले. त्याची मुलगी बाजारात नाचगाणी करणाऱ्यांना विकून टाकली आणि त्याचा वंश वाढू नये म्हणून त्याच्या मुलाला खच्ची केली. इतकं सगळं भीषण चित्र बघितल्यानंतर मनामध्ये बरेच प्रश्न उभे राहायला लागतात. तसंच अकबराने गड कटांगाचे राज्य काबीज करण्याकरिता 1564 मध्ये सैन्य पाठवले. गड आणि कटांना ही 2 गावे होती आणि ती आता जबलपूरमध्ये समाविष्ट झालेली आहेत. तिथला राजा मरण पावला होता आणि त्याची राणी दुर्गावती कारभार करत होती. मुघल सैन्याला प्रतिकार करताना ती जबर जखमी झाली आणि अशा शत्रूच्या हाती सापडू नये म्हणून तिने पोटात खंजीर खुपसून आत्महत्या केली. तिचा तरुण मुलगा वीर नारायण हाही धारातीर्थ पडला. त्याची वधू आणि दुर्गावतीची बहीण कमलावती म्हणजेच ती तरुण मुलगी आणि तिची मावस सासू मुघलांच्या हाती सापडल्या. त्या दोघींनाही अकबराच्या जनानखान्यात दाखल करण्यात आले. ही सर्व हकीकत अबुल फजल याने लिहिलेल्या अकबरनामा या अकबराच्याच दरबारी इतिहासात सांगितलेली आहे. याच्यावरून जो आपल्याला अकबर द ग्रेट सांगितला जातो ह्याच्याविषयी विचार करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. इतिहासातल्या बऱ्याच तथ्यपूर्ण गोष्टी तुमच्यासमोर मांडत असताना त्याचा संदर्भ सुद्धा देणं मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. ओझांचा राजा झुंजारसिंह बुंदेला मुघल मनसबदार होता. त्याने बंड केले म्हणून किंवा तशा सबबीवरून शहाजहानने 1635 मध्ये त्याच्या विरुद्ध सैन्य रवाना केले. झुंजारसिंह मारला गेला. त्याच्या स्त्रियांना शहाजहानच्या जनानखान्यात दाखल करण्यात आले. ही सर्व हकीकत अब्दुल्ला हमीद लाहोरी याने लिहिलेल्या बादशाहनामा या शहाजहानच्या दरबारी इतिहासात सांगितलेली आहे. कुठल्याही इस्लामी राजकर्त्याचं उदाहरण तुम्ही जरी घेतलं तर त्या सगळ्यांमध्ये एकच प्रवृत्ती होती, ती म्हणजे युद्धामध्ये सापडलेल्या स्त्रियांना कैद करून त्यांना आपल्या जनानखान्यात दाखल करून त्यांच्यावरती शारीरिक आणि अमानुष असे छळ करणे. हेच त्या सगळ्यांचं द्योतक होतं. ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर आजच्या भागामध्ये आपण युद्धकैदी स्त्रियांची विटंबना कशा पद्धतीने केली जात होती किंवा वेगवेगळ्या कालखंडामध्ये इस्लामी राजकर्त्यांनी कशा पद्धतीनं स्त्रियांना कैद करून त्यांच्यावरती अत्याचार केले याच्याविषयी भाष्य केले.
तर आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू अशाच तथ्यरोचक आणि आपल्या न उलगडलेल्या किंवा आपल्यासमोर न मांडल्या जाणाऱ्या इतिहासाला समजून घेण्यासाठी, आणि तोही पुराव्यांसह. चला पुन्हा भेटू. जय हिंद, जय भारत. आशा करतो आम्ही बनवलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. जय हिंद, जय भारत.